चारी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे। जास्त वेळ न घेता मी आमचे जे प्रमुख पाहुणे आज आपल्याला लाभलेले आहेत त्यांचं मी व्यासपीठावर स्वागत करतो आहे। त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं। गोवा भाजपा प्रदेश अध्यक्ष श्री दामोदर नाईक जी, मी विनंती करतो आपले अध्यक्ष श्री प्रकाश चारी आणि आपले कार्यक्रमाचे प्रमुख श्री विनायक चारी यांना की त्यांनी आपले प्रमुख अतिथी श्री दामोदर नाईक जी यांना व्यासपीठावर घ्यावं। तसेच त्यांच्या सोबत आदरणीय आमदार श्री प्रेमेंद्र शेठ, तसेच आपले आदरणीय श्री सुभाषजी वेलिंगकर सर, डॉक्टर पूर्णानंद चारी यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे। वेदमूर्ती अनूप शेलारजी, आपले अध्यक्ष प्रकाश चारी, श्री दीपक चातीन शिरोडकर, अध्यक्ष महामाया कालिका देवस्थान, श्री उमाकांत प्रभुगावकर, उपसरपंच, श्री देवीदास कारेकर, अध्यक्ष श्री कालिका मंदिर, श्री सुहास सोमनाथ चारी, विश्वकर्मा चारी मेस्ता समाज गोवा, श्री चंद्रशेखर गुरुदास चारी, विश्वकर्मा मनुमय ब्राह्मण समाज गोवा, श्री रमाकांत चारी, अध्यक्ष लोहमठ, श्री संजय चंद्रकांत चारी, अध्यक्ष विश्वकर्मा पेडणे, श्री संतोष चारी, पंच अध्यक्ष श्री राम मंदिर मैडे, श्री परेश रायकर, उद्योजक मापसा, श्री सुभाष चारी, अध्यक्ष विश्वकर्मा मंदिर सांगे, श्री विवेक चारी, संपादक शिल्पकार, युवा प्रमुख गोवा, श्री रामचंद्र चारी, श्रीमती समीरा, आपल्या देवस्थानचे सचिव श्री सखाराम चारी, श्री विवेकानंद चारी, काळंबा देवस्थान मंदिर मेरशी, श्री महेश सावंत, जिल्हा परिषद सदस्य, श्री हेमंत पिळगावकर, हे आपले गावचे सुपुत्र श्री मिलिंद पिळगावकर यांचे बंधू, श्री चामुंडेश्वरी मंदिर वरगाव याचे अध्यक्ष श्री तुषार टोपलेजी यांनी कृपया व्यासपीठावर विराजमान व्हायचं। स्वागत आणि इथे व्यासपीठावर आगमन झालेलं आहे आणि आतुरतेने आपण सर्वजण वाट पाहतो आहोत। आमच्या स्वामींचं मी कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते श्री विनायक चारी यांना विनंती करतो की स्वामींना घेऊन त्यांनी व्यासपीठावर यावं। एक नाव चुकून माझ्या अवधानाने राहून गेलेलं आहे। मी विनंती करतो श्री दयानंद कारबोटकर जी की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं। उत्तर गोवा भाजपा अध्यक्ष, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगीराज, परब्रह्म सच्चिदानंद, भक्त प्रतिपालक श्री श्री हरिहरानंद स्वामी महाराज की, स्वामी महाराज की।
सर्व महनीय उपस्थिती आता व्यासपीठावर आहेत, त्याचप्रमाणे आपले आदरणीय श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांचंही पदार्पण इथे झालेले आहे. आता देव श्री रामांना आवाहन करूया आणि भगवंत श्री गजानन महाराज गणपती बाप्पा यांचंही स्तवन करत आम्ही सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी समोर यावं आणि सर्वांनी मनोभावे आपण स्तोत्र म्हणायचं. सर्वांनी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. त्याचप्रमाणे आपलं जे प्रभू श्री रघुनाथ देव रामचंद्र देवस्थान याचे जी पंचायतन देवता आहे त्यांचंही आपण स्मरण करूया. प्रभू श्री रघुनाथ देवाचं जे संस्थापन आहे ते केले, स्थापना ज्याने केले ते आपले 2500 वर्षे आधी त्यांनी इथे महत् कार्य असं केलेलं आहे आणि त्यांच्या या तपोबळाने आम्हाला साक्षात प्रभू श्री रामचंद्र या भूमीवरती या गिमोनेवाडीवरती इथे विराजमान आहेत. तर सर्वप्रथम गुरु महाराजांचं स्मरण करूया. श्री गुरु महाराज की जय. श्री शीतला देवी माता की जय. श्री चंद्र सूर्य भगवान की जय. आमची गावची माता ग्रामदेवता श्री सातेरी शांतादुर्गा यांनाही आपण वंदन करून त्यांच्या चरणी कोटी कोटी नमन करून आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. जास्त वेळ न घेता थोडक्यात या कार्यक्रमाची रूपरेषा आणि प्रस्तावना मी करणार आहे. मी मच्छिंद्रचारी या रघुनाथ देवस्थानाचा मी मुख्यत्या या नात्याने तुम्हा सर्व उपस्थितांचं मान्यवरांचं मी स्वागत करतो. आमचं अहोभाग्य असं आहे की शतको वर्षे नंतर एक गुरु परंपरेचं हे तेज कसं असतं, तो भाव कसा असतो, एक भक्तिमय वातावरण कसं असतं याची प्रचिती आम्हाला या 2 महिन्यात आलेली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे या चातुर्मासात, या दिव्य चातुर्मासात इथे सहवास करण्यासाठी आपल्या या भूमीमध्ये गिमोनेवाडीमध्ये श्री श्री हरिहरानंद भारती स्वामी इथे धारूर महाराष्ट्रावरून इथे आलेले आहेत. आणि सुरुवात ज्या वेळी केली होती त्यावेळी पाद्यपूजनाने सुरुवात केली होती चातुर्मासाची. त्यावेळी आपले आदरणीय अध्यक्ष भाजपा प्रदेश अध्यक्ष श्री दामोदर नाईकजी स्वतःहून उपस्थित होते आणि त्यांच्या सोबत आमच्या सर्व कार्याला एकदम बळकटी देणारे, प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करणारे आपले आदरणीय जी प्रेमेंद्रजी शेठ हे उपस्थित होते. आणि दुग्ध शर्करा योग म्हणूया त्यावेळी स्वतः मुख्यमंत्री प्रमोद सावंतही त्या दिवशी आले होते. या आणि त्याशिवाय आमदार चंद्रकांत शेट्टे हेही उपस्थित होते. तर यांच्या सर्वांच्या उपस्थितीत सुरू झालेला हा 2 महिन्यांचा हा चातुर्मास कार्यक्रम हा म्हणता आज सांगता समारोपाचा दिवस आहे. आणि ह्या सांगता समारोपामध्ये सुद्धा हे त्रिमूर्ती आपल्याला परत एकदा लाभलेले आहे. त्याचा खरंच आनंद आपल्या समस्त देवस्थान समितीला महाजनांना होतो. आणि देवस्थान रघुनाथ तर्फे आपण टाळ्या वाजवून शुभेच्छा व्यक्त करूया, कारण 2 दिवसाआधीच आपले दामोदर नाईकजी यांचा वाढदिवस होता. खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्याविषयी सुंदर लेख लिहिणारे पण इथे उपस्थित आहे. वर्तमानपत्रामध्ये तो लेख वाचून अंगावर काटा आला अक्षरशः. आणि ते लेख कोणी लिहिले तर
आपले डॉक्टर पूर्णानंद चारी यांनी तो लेख लिहिला होता. समग्र त्यांचा जीवनपट नजरेसमोर त्या लेखाद्वारे आम्हाला मिळाला. खरंच तुमचे धन्यवाद इथे आल्याबद्दल आणि आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे आल्याबद्दल धन्यवाद. जास्त वेळ घेत नाही, भाषण होणार आहेत. सर्व महनीय वक्त्यांची भाषणं इथे होणार आहेत. सर्वांचं मार्गदर्शन होणार आहे आणि सर्वात शेवटी जे आहे ते आपल्याला आपल्या स्वामींचे प्रवचन म्हणूया मार्गदर्शन म्हणून लाभणार आहे. पण त्याआधी आमचे जे इथे छोटे छोटे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांना मी विनंती करतो, वैभवी विनोदचारी पुढे या, सलरीचारी बिरनोडा, शुभमचारी, निर्मलेंदुचारी आणि परमजित विचारी. आपले कार्यकर्ते विनायक यांना विनंती करतो की सर्वांच्या हातात त्यांनी पुष्पगुच्छ आणि पुष्प द्यावे आणि सर्व उपस्थितांना पुष्प देऊन त्यांनी स्वागत करायचं आहे. लवकरात लवकर जरा स्टेजवरती यावे. श्री सुभाष वेलिंगर जी, श्री प्रेमेंद्र शेठ जी इथे, श्री डॉक्टर पूर्णानंद चारी. आता मी नावं घेत नाही, सर्वांची ओळख सर्वांना आहे. कृपया सर्वांनी आपापलं पुष्प स्वीकारावं मंदिरातर्फे. सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समोर जे पत्रकार मित्र बसलेले आहेत त्यांनाही पुष्पगुच्छ देऊया आपण. कृपया विनायक साहेबांना विनंती करतो की उपस्थित पत्रकारांना पुष्प द्या. तसेच आपले एक खास मित्र इथे आलेले आहेत, तुमच्या दोघांच्या मध्ये उभे आहेत. काय करतात माहिती नाही, कौशल पत्की आहे, चांगला युट्यूबर आहे. बऱ्याच जणांची मुलाखती तो आपल्या युट्यूबवर घेतो आणि खास माझ्या आग्रहास्तव तो इथे आलेला आहे आणि लाईव्ह सेशन तो आज कव्हर करणार आहे. त्याचंही आपण पुष्प देऊन स्वागत करूया. विनायक कौशल पत्की एक पुष्प द्या. धन्यवाद. आपल्यामध्ये वेदमूर्ती अनुप शेलारजी आलेले आहेत, जे अथर्व वेद पारंगत आहेत आणि खास करून कुंडई तपोभूमीवरून ते इथे आलेले आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की अल्प शब्दात त्यांनी कृपया इथे मार्गदर्शन करावं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः. पूजनीय सद्गुरु माऊलींच्या श्रीचरणी विनम्र अभिवादन करून श्रीमद व्यासपीठावरती उपस्थित असलेले श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांच्याही श्रीचरणी विनम्र अभिवादन करून व्यासपीठ अलंकृत केलेले सर्व मान्यवर, तसेच या चातुर्मास व्रत सांगता सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व हिंदू धर्मीयांना सप्रेम जय सच्चिदानंद नमस्कार. पूजनीय सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये आज आपण सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपस्थित आहोत. सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये जर काय प्रधान असेल तर ती गुरु शिष्य परंपरा आहे आणि सनातन वैदिक धर्माचं जी मूल्य आहे
किंवा आधार जो आहे तो या गुरु शिष्य परंपरेवरतीच आधारित आहे. वैदिक काळापासून आज तागायत पर्यंत आपल्याकडे वैदिक ज्ञान, पौराणिक ज्ञान किंवा इतिहास हे जे काही ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलं ते गुरु शिष्य परंपरेने पोहोचलेलं आहे. आणि आपल्या धर्मामध्ये ही गुरु शिष्य परंपरा जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. धर्माचं स्वरूप जर आपण बघायला गेलो तर धर्मस्य तत्वं निहितो गुहायां महाजनो येन गतस्स पंथाः. धर्माची तत्व जी आहे, धर्माचं ज्ञान जे आहे ते गूढ आहे, परंतु संत, सद्गुरु, साधू, सत्पुरुष, पूजनीय स्वामीजींसारखे महात्मा त्यांनी जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरून आपण चालणे यालाच शास्त्रामध्ये धर्म असं म्हटलेलं आहे. का? कारण की आपली संपूर्ण वैदिक परंपरा जी आहे ती सद्गुरूंवरती आधारित आहे. गुरूंनी जो आपल्याला आदेश केला, गुरूंनी जे काही आपल्याला करायला सांगितलं त्याचं आपण सर्वांनी पालन करणे हा आमचा धर्म आहे. म्हणून धर्मासंबंधी जर आपल्याला काही गोष्टी माहिती करून घ्यायची असेल तर सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला सद्गुरू जे काय सांगताहेत ते आपण ऐकणं आणि त्या पद्धतीने आचरण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या धर्माचा जर आपण विचार करायला गेलो तर आपला सनातन वैदिक हिंदू धर्म फक्त मंदिरापुरता मर्यादित नाही आहे. तो फक्त अशा प्रकारे अनुष्ठान असेल किंवा व्रतवैकल्य असेल, सण उत्सव असेल याच्यापुरताच तो मर्यादित नाही आहे. इथं बसलेले सगळे जे हिंदू धर्मीय आहेत त्यांनी दैनंदिन आपल्या आचरणामध्ये धर्म जो आहे तो आणणं गरजेचं आहे. आणि हीच आमच्या हिंदू धर्माची विशेषता आहे. का? कारण की सगळे जे आपण बसलेले आहोत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आम्ही हिंदू धर्मीय आहोत आणि हिंदू धर्मीय आहोत म्हणून आमची काही कर्तव्य कर्म जी आहेत ती ठरलेली आहे. काय काय कर्तव्य कर्म आहेत आपण थोडक्यात पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही हिंदू धर्मीय आहोत, आमच्या डोक्यावरती शेंडी असली पाहिजे. त्यानंतर आपल्याला कपाळाला, महिला असेल तर हळद कुंकू लावावा, पुरुष असेल तर चंदन लावावा, कुंकू लावावा. ही गोष्ट जी आहे त्या गोष्टी आपण दररोजच्या आचरणामध्ये आपल्या असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्नान, संध्या इत्यादी झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी देवघर आहे किंवा सद्गुरूंची जी प्रतिमा आहे त्यांना आपण वंदन करणं गरजेचं आहे नित्य. त्यानंतर आपण कामावरती जातो, त्याच्यानंतर लहान मुलं जी आहेत ती शाळेमध्ये जातात. कामावरती गेल्यानंतर आपल्याला जे काम व्यवहार जो आहे तो धर्माने दिलेला आहे, गुरूंनी दिलेला आहे, ती सेवा म्हणून आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. सर्वात पहिलं उठल्यानंतर हातांचं दर्शन करायला लावलंय. का? कारण की हाताशिवाय आम्ही काम जे आहे ते काम करू शकत नाही. आम्ही कोणतंही कार्य जर हातामध्ये घेतलं, हातच जर नसेल तर काय करणार? त्यामुळे ते हातामध्ये आपल्याला साक्षात भगवान विष्णू, साक्षात भगवान श्रीकृष्णांना त्याचं स्वरूप पाहायला सांगितलेलं आहे. म्हणजे जो कोणी कामानिमित्त आपल्या समोर येतो त्याच्यामध्ये सद्गुरूंचं दर्शन करणं, गुरूंचं दर्शन करणं हे आपल्याला सांगितलेलं आहे. दुपारी आपण जेव्हा जेवतो तेव्हा चांगल्या प्रकारचे श्लोक म्हणावे. रात्री जेव्हा आपण झोपतो तेव्हा करचरण कृतंबा इत्यादी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला धर्मामध्ये सांगितलेल्या आहेत त्याही आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. जेणेकरून आपल्या दररोज आपली जी लाईफस्टाईल आहे त्यामध्ये धर्म आपला जो आहे तो धर्म आपल्याला आणायचा आहे. फक्त आपण व्रतवैकल्य जी आहे ती व्रतवैकल्य करताना किंवा व्रतवैकल्य चालू असताना हा जो धर्म जो आहे तो धर्म आपण पालन करायचाच आहे. आणि नित्य जी आपण क्रिया करतो त्याच्यामध्येही आपण धर्माचं जरूर अवलंबन करावं. आजच्या या चातुर्मास्य व्रत अनुष्ठान सांगता सोहळ्यामध्ये मला पूजनीय सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने इथं आपल्या समोर प्रबोधन करण्यात
करण्याची किंवा प्रबोधन सेवा जी आहे ती श्रीचरणी अर्पण करण्याची संधी प्राप्त झाली। त्यामुळे सर्व आयोजक जे आहे त्या आयोजकांना सप्रेम जय सच्चिदानंद। आणि एकच गोष्ट सांगतो, आपण सगळे हिंदू धर्मीय आहात तर जरूर आपण श्री क्षेत्र तपोभूमी गुरुपीठावरती या, आमचं कार्य जे आहे ते आपण बघा आणि त्या कार्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून समस्त हिंदू समाज जो आहे तो चांगल्या प्रकारचा जागृत होईल। शेवटी सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। जय सच्चिदानंद। नमस्कार। जो जैसे चाले त्याची वंदावी पावले, असं अशी एक म्हण आहे। आणि खरंच तपोभूमीवरती प्रत्येक जण जो तिथे जोडलेला आहे तो पावले वंदन करण्याचा एवढे तोडीचे आहेत। आणि खूप अतिशय छान माहिती दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार। आता पुढे सर्वांचे लाडके आणि आमचे समाजभूषण कोकणी अकादमीचे अध्यक्ष, कोकणी भाषा मंडळ अध्यक्ष श्री डॉक्टर पूर्णानंदचारी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द सांगून इथे सर्वांना कृतार्थ करावा। जय श्रीराम। हांव भाशण करचो ना, कारण स्वामीजींचे संस्कार विचार आणि तांचे मार्गदर्शन आमकां घेवपाचें आसा। ह्या व्यासपीठाचेर आमी खूब वेगवेगळ्या क्षेत्रांत काम करपी, वेगवेगळ्या मळार सेवा दिवपी मानेस्त सगळ्यांक हांव वंदन करता, नमस्कार करता। पण उपचार स्वामीजी नमस्कार। भारतीय जनता पक्षाचे गोवा प्रदेश अध्यक्ष आमचे इश्ट दामू नाईक, आमदार प्रेमेंद्र शेठ कारबोटकर जे जिल्हा पंचायत आणि उत्तर गोंय आणि बाकीचे सरपंच पंच आणि आमच्या हिंदू धर्मीक स्थळांचे जे कारभारी आसा सगळ्यांक हांव नमस्कार करता, तुमकांय नमस्कार करता। आमी वेगवेगळ्या व्यासपीठाचेर वेगवेगळ्या मळांचेर काम करपी लोक आज ह्या एका ध्येयान एका व्यासपीठार जमल्या। आज चातुर्मासाची सांगता जाता। फाटले कांय दीस स्वामींची प्रवचनां, स्वामींचो अभ्यास, स्वामींचे विचार, स्वामींच्या मार्गदर्शनान पवित्र आनी पुनीत जाल्लो हो वाठार। सभा लोक हांगा येवन गेले, सभा लोकांनी गिमोणे म्हणटा ते पळयले पयले खेपेक। आत्म्याचे शुद्धीकरण हे मंत्र जपान जाता, नामस्मरणान जाता, तसे आध्यात्मिक विचारांतल्यानय जाता, देवधर्मीक पुराण ग्रंथांतल्यानय जातात। ह्या आत्म्याचे शुद्धीकरण महत्वाचे असता। दिसपट्टी जिणेत येवपी अडचणी आडमेळी, मनात येवपी विचार आणि मनात येवपी विकृती सुद्धा संस्कृतायेन परतवण करपी आणि बऱ्या विचारान निर्मळ मनान मुखार दुसऱ्या दिसाचो सूर्य पळोवन दुसऱ्या दिसाची यशोगाथा आमी घेवपा खातीर मुखार वाटचाल करता, अशें आमचे नामस्मरणाचे महात्म्य आसा, आध्यात्माचे महात्म्य आसा। आमी देवळान भितर सरतना चपलां भायर दवरता आनी भितर येता, तशें आमी आज ह्या व्यासपीठाचे एका ध्येयाचे विचार घेवन भितर सरल्या। आमच्या मनान कितलेय विचार आसूं, कितलेय वेगवेगळे भेद आसूं, बुद्धीभेद आसूं, विचार भेद आसूं, ती चपलां आमी भायर दवरल्यात आनी हांगा फक्त चातुर्मास सांगता आणि स्वामींच्या उपस्थितीत पवित्र प्रांजळ भावनेन अध्यात्माच्यो नामस्मरणाच्यो शुद्ध भावनेच्यो गजाली हांगा उलोवप आणि आशीर्वाद घेवप इतले खातीर आमी सांगता। ही आमची मंदिरां चैतन्याची आग्रा आसा। ह्या आमकां मंदिरांनीच आमकां चैतन्य दिला, उर्बा दिल्या, उर्जा दिल्या, नवे जिणेक फुडो करपाची घटाय दिल्या। अशी मंदिरां उबी रावची, पंचारतीच्यो वाती परजळच्यो, परमळच्यो फुलांनी। जशी आमी वाती परजळटा पळयता, परमळटा फुलां पळयता, तशें स्वताचें व्यक्तिमत्व आमी परजळावन आनी परमळावन ह्या मंदिरांतल्यान भायर सरता। तोच मंत्र आमी ह्या मंदिरांत जे येवंक ना तांचे मेरेन पावयता आनी अशे तरेन वातीक वात दिवन सगळे उजवाडान भरचे
तसे आम्ही अध्यात्माचा विचार, नामस्मरणाचा विचार, शुद्धीकरणाचा विचार, संस्काराचा विचार एकमेकाक दिवन ज्योत से ज्योत जगाय अशे तरेन ती दिवली मनातली पेटोया. संत सोहिरोबानाथान म्हणिल्ले आसा, अंतरीचा ज्ञान दिवा मालोवन कोरे. तो दिवा आमी मालोवन दिवचो आनी तो पेटयत दवरचो. सगळ्यांक नमस्कार. सुंदर. अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे. आणि तो दिवा तेवत ठेवण्यासाठी आमच्यामध्ये ऊर्जा या 2 महिन्यात आपल्याला मिळालेली आहे आणि आपल्याला सत्संग लाभलेला आहे. ते म्हणजे श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांचा. खरंच आम्ही भाग्यवान आहोत. आणि पुढचे जे वक्ते आहेत, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. कार्यक्रम आज किती वाजता चालू होणार होता? 4 वाजता. 4ला अगदी 5 मिनिटं असताना या सर्व खुर्चींवरती फक्त एक जण येऊन बसले होते. ते म्हणजे आपले आदरणीय सुभाष वेलिंगकरजी. म्हणजे वेळेचं महत्व काय असतं हे त्यांच्या चरणाजवळ थांबून समजायचं. तर मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला इथे मार्गदर्शन करून कृतार्थ करावं. आदरणीय जयेश थळीजी इथे आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं. सर. प्रभू श्री रामचंद्र, परमपूज्य श्री श्री हरिहरानंद भारती स्वामी महाराज व्यासपीठाचे उपस्थित असलेले माझे मित्र दामू नाईक, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, प्रेमेंद्र शेठ या मतदारसंघाचे आमदार, प्रकाश चारी या देवस्थान समितीचे अध्यक्ष, अन्य पदाधिकारी आणि हांगा उपस्थित असलेले बंधू आणि मातृशक्ती, एक लक्षात येता स्वामीजींची भेट घेवपा खातीर काही दिसा पयलीं हांव हांगा आयलो आणि अनुभूती अशी आयली. उलयल्या नंतर 1 तासभर म्हणजे सुदैवान आमची चर्चा जाली वेगवेगळ्या विशयांचेर. आणि अनुभूती अशी आयली की स्वामीजींच्या म्हणजे सगळ्यांचो आग्रह स्वामीजींक असो आसा की हांगा स्वामीजींचो मठ जावचो आणि कायम वास्तव्य स्वामीजींच्या ह्या गोव्यान ह्या गोमंतकान घडचें. ही गोमंत भूमी जी आसा ही अत्यंत आनंदाची गोष्ट. म्हणजे ही विनंती जी सगळ्या जनतेन केल्या ही गोमंतकाच्या वतीन अत्यंत भाग्याची गोष्ट अशें म्हाका दिसता. ही गोमंत भूमी जी आसा ही पुण्यभूमी, ही देवभूमी वा स्वर्ग खरें. हांगाची एक एक माती, एक एक फातर जो आसा ह्या गोंयांतलो, एक एक चप्पा चप्पा गोंयचो हो इतिहासान भरलेलो आसा. मदल्या काळात हो इतिहास उद्ध्वस्त जालो. हे मंदिर आणि हो परिसर जो आसा हो तपकपूत अशा पद्धतीचो परिसर आसा. 2000 वर्षांची परंपरा आसा. या सगळ्या स्थानाक हे पवित्र स्थान जे आसा ताजी परंपरा आसा आणि उद्ध्वस्तीकरणूय या सगळ्या परिसराचे जाले. तातूंतल्यान ही सगळी नवनिर्मिती आज आमकां जी दिसता ती दिश्टी पडटा. देवभूमी आशिल्ली, पुण्यभूमी आशिल्ली, आमच्या गोमंतकाची एक प्रतिमा आशिल्ली जगान. ही प्रतिमा दुर्दैवान काही कारणामुळे भ्रष्ट जायत चालल्या काय कितें, धुसर म्हणजे अस्पष्ट जायत चालल्या काय कितें, ताजेर माती येता काय कितें, चिखलाचो लेप येता काय कितें, अशा पद्धतीची स्थिती दुर्दैवान आम्ही सगळे सावध नशिल्ल्यामुळे आज निर्माण झाल्या. आणि ताज्यामुळे ह्या गोमंत भूमीक भूक आसा ती आध्यात्मिक भूक आसा. स्वामीजीं सारखिले लोक ही विभूती ज्यो आसा हाणी हांगा एक वास करपाक जाय, निवास करपाक जाय. तांच्या मार्गदर्शनाची खूप गरज आसा. हे जळमट जे आसा मदल्या काळान जे गोमंतकाचेर साचला ते पोर्तुगीजाच्या काळाचेर ते शत्रू आशिल्ले,
पण पोर्तुगीज गेल्यानंतर आम्हीच नाही, ते गोयची ही प्रतिमा आम्हीच उद्ध्वस्त केली नाही. गोयची भूमी ही कॅझिनोची भूमी, जुगाराची भूमी, ड्रग्जाची भूमी, वेश्या व्यवसायाची भूमी, अशा अत्यंत विचित्र पद्धतीन ताजें चित्रण दुर्दैवान आज सगळ्या जगभर आसा. ह्या वचपाक जर जाय जाल्यार आध्यात्मिक ताकद गोंयची वाडपाक जाय. ती वाडपाक जर जाय जाल्यार स्वामीजीं सारकिली विभूती हांचे वास्तव्य अधिकाधिक ह्या भूमीन आसपाक जाय. अशा प्रकारची मानस जो आसा हो आमच्या सगळ्या जनतेचे आसपाक जाय अशें म्हाका दिसता. हो एका समाजाचो प्रश्न ना, हो अखंड हिंदू समाजाचो प्रश्न आसा ह्या गोवंत भूमींतल्यान आणि ह्या देशांतल्यान. आणि त्यामुळे ह्या सूचनेचे हांव स्वागत करता. आणि अशा प्रकारचो मठ जर हांगा निर्माण जर जाता जर आसत जाल्यार पूर्ण शक्तीनिशी हांव व्यक्तिशः आणि म्हजी जी कितें सामाजीक ताकद आसा ही उभी करतलो अशा प्रकारचे एक आश्वासन नाही, हे कर्तव्य पूर्ती ही करपाची संधी म्हाका मेळटली अशें हांव घोशीत करता. पूज्य श्री स्वामीजींचे आशिर्वादांची आकांक्षा करता. श्री प्रभू श्री रामचंद्रांच्या कृपेची आकांक्षा करता आणि तुमचा सगळ्यांचो निरोप घेता. सुंदर, प्रबळ आणि खोलवर अंतर्मनात रुजणारे विचार आदरणीय सुभाष वेलिंगकर सरांनी सांगितले. गोमंतक भूमी ही योग भूमी, तपोभूमी आहे आणि ती आपण सर्वांनी जपली पाहिजे आणि ते जपण्यासाठी आपण स्वामी शरणम केलं पाहिजे असा बोध आज सुंदर त्यांनी केल्याबद्दल खरंच धन्यवाद. माझे एक चांगले मित्र, अतिशय हिंदुत्वासाठी धडपडणारे आणि ते येत नाही की काय, त्यांचा आम्हाला आज विचार ऐकायला मिळणार नाही की काय असं होतं, एवढ्यात ते आपल्या समोर आलेले आहेत. तर जयेश थळीजी यांचं मी स्वागत करतो आणि पुढची 2 शब्द ते सांगणारच आहेत. पण आमचे आदरणीय श्री सुहास चारीजी इथे आलेले आहेत. विश्वकर्मा चारी मेस्ता समाजाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी आपलं आसन घ्यावं आणि जयेश थळी यांना विनंती करतो की कृपया त्यांनी माईक घ्यावा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी वंदन करतो. श्री श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. गुरुचं स्मरण करतो आणि या ठिकाणी आज या कार्यक्रमात उपस्थित केल्याबद्दल प्रथम आभार मानतो मित्रांचे सर्व. विनायक चारी, अक्षित चारी. संघटन आणि कार्य ज्याच्याविषयी बोलायला गेलं तर विषय भरपूर आहे. 2 मिनिटात बोलायचं आहे. जे काही आपण एकत्रित आलो ही एक सुरुवात आहे संघटनाची, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे संघटनाची शक्ती जर वाढवायची असेल तर त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा जो मी शिकलेला आहे या गुरुपौर्णिमेच्या वेळी पण, आणि त्याच्यात जो आहे तो सातत्य. आणि हा सातत्याचा मुद्दा आपण जर चालू ठेवला, काही करत असो, आपण गुरूंचं स्मरण करत असो, भगवंताचं स्मरण करत असो, नामस्मरण करत असो, त्याचं सातत्य जर आपण सातत्याने ठेवलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. या कार्यात जे काही आम्ही प्रयत्न करतो गेली 25 वर्ष, त्याच्यात हाच मुद्दा शिकायला मिळाला की आपण सातत्याने जर प्रयत्न केलं तर भगवंत आपल्याला नक्कीच यश देतो. आणि जी इच्छा आहे तिथं काही आश्रम व्हावा, तिथं स्वामीजींचं इथं स्थान निर्माण व्हावं राहण्यासाठी, वास्तव्यासाठी, याच्यात गोमंतक मंदिर महासंघाचा पूर्ण पाठिंबा राहील असं मी या ठिकाणी आश्वासन देतो. मंदिर ही नुसती वास्तू नसते, तर आपण बऱ्याच वेळी आणि आजकालच्या काळात संपूर्ण रजतमाचं वातावरण आहे. आणि गोमंतकाची जी आताच वेलिंगकर सरांनी सांगितली तशी जी फक्त भोगभूमी म्हणून प्रतिमा झालेली आहे,
ते बदलण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि असे हे कार्यक्रम आहेत या माध्यमातून हा बदल दिसून येतो. आपण एकत्रित आल्यानंतर सकारात्मक विचार होतात आणि सर्व एका विचाराची समविचारी माणसं जेव्हा एकत्रित येतात तेव्हा ती स्पंदनं आपल्याला फायदेशीर ठरतात. मंदिरात आपण घरी बसून सुद्धा उपासना करू शकतो, पण मंदिरात आल्यानंतर ती सात्विक स्पंदनाचा फायदा होतो आणि ज्या तऱ्हेने आपल्या मंदिरांची रचना आहे त्या रचनेनुसार आत आल्यानंतर आपण घंटानाद करून आत जातो तेव्हा ती स्पंदनं इथं आपल्या सहस्रार चक्रामध्ये जी सुरुवात होते ते आत गेल्यानंतर आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपल्या संपूर्ण शरीरावर जे आवरण आलेले असते ते नष्ट होते. या अनेक मुद्द्यांचा फायदा आपल्याला मंदिरात आल्यानंतर होतो आणि त्यामुळे अनेकांनी याच्यावर जे रिसर्च केलेले आहे आणि आपले ऑरा जो आहे तो अभ्यास केलेला आहे त्याच्यात मंदिरात जाण्यापूर्वी आणि मंदिरातून आल्यानंतर बाहेर आपला ऑरा प्रत्येकाचा प्रभाव जी आहे ती वाढलेली असते, सात्विकता वाढलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे मंदिराचं हे महत्व आपण जाणलं पाहिजे आणि सनातन हिंदू धर्म आपण टिकवत असताना मंदिराचं महत्व समजून घेतलं पाहिजे, कारण या मंदिराच्या माध्यमातूनच हा मोठा प्रसार होत आहे. आणि त्यामुळे या गोमंतक भूमीत पोर्तुगीजांनी त्यासाठीच मंदिरावर आघात केले, कारण काय त्यांना पण माहित होतं की या माध्यमातून धर्माचा प्रसार होतो. मठ, आश्रम, मंदिर ही संपूर्ण आपल्याला ऊर्जा देणारी स्थान आहेत आणि या ऊर्जेच्या माध्यमातूनच प्रचंड कार्य होतं. आज अयोध्येचं राम मंदिर निर्माण झालं आणि संपूर्ण भारतात विश्वात सुद्धा एक चैतन्य निर्माण झालं. आज राम मंदिरातच आपण उभे आहोत, प्रभू श्रीरामांच्या चरणी शरण आलेलो आहोत आणि या माध्यमातून आज आपण प्रत्येकाने हा एक संकल्प घेऊया की जी गोव्यात भोगभूमी ही प्रतिमा आहे ती बदलून आपण योगभूमी करण्यासाठी सर्वांनी संघटितपणे प्रयत्न करूया आणि या संघटित कार्यात आपण सर्वजण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी परत एकदा प्रभू श्रीरामांच्या चरणी वंदन करतो, स्वामीजींच्या चरणी वंदन करतो आणि या ठिकाणी जे 2 शब्द बोलण्यास सांगितले त्याबद्दल आभार व्यक्त करू. धन्यवाद. देव बरे करू. सर्व प्रमुख वक्त्यांची भाषणं इथे झालेली आहेत. आता महनीय वक्त्यांची भाषणं 2 शब्द आपण ऐकूया आणि आपल्या देवस्थानसाठी जे आदर्श आहेत त्यांचे भाषण आपण ऐकायला आतुर आहोत. त्याआधी इथे जे विविध पंचायतीचे सरपंच पंच आलेले आहेत त्यांचे कदाचित माझं ओळख नसेल किंवा नाव घेण्याचं राहिलेलं असेल तरी इथे उपस्थित आहेत अशी सूचना आलेली आहे. तर सर्वांचं मी स्वागत करतो आणि इथे उपस्थिती तुम्ही आल्याबद्दल खरंच आनंद आहे आणि धन्यवाद व्यक्त करतो त्यासाठी. तुमचं स्वागत आहे. तर आमचे आदर्श नेते श्री प्रेमेंद्र शेठ यांना मी विनंती करतो की उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन करावं. प्रभू श्री रामचंद्र चरणी नतमस्तक झाला. ग्रामदेवी शांतादुर्गा चामुंडेश्वरी सातेरी या देवीक नमन करत सगळ्या उपस्थितांक नमस्कार करता. तसेच चातुर्मासाच्या निमित्तान 2 महिने आमच्या या मय मतदारसंघातल्या पिळगाव या गावात वास करून आमच्या सगळ्या गोंयकारांक आपल्या विद्येचे ज्ञान अर्पित करणारे श्री श्री हरिहरानंद स्वामीजीच्या चरणी नतमस्तक झाला. तुमकां सगळ्यांक जे हांगासर उपस्थित आसा तांकां सगळ्यांक नमस्कार करता. चातुर्मासाच्या निमित्तान स्वामीजीचे हांगासर आगमन जावचे आणि अशा विचारान जी समिती फुडें सरली त्या समितीचे हांव हांगासर अभिनंदन करता. जे मूळ विचारांनी तेंच्यांनी स्वामीजीच्या हांगासर लोकांक दर्शन दिले आणि सगळे गोमंतकीय लोक तृप्त झाले. त्यांच्या या 2 महिन्याच्या सहवासात अनेक अशा भक्तांनी हांगासर त्यांचे दर्शन घेतले, श्रीरामाचे दर्शन घेतले आणि आज या कार्यक्रमाची सांगता जाता
आणि ह्या कार्यक्रमाक आमकां मार्गदर्शन करपाक स्वामीजीचे सगळे आशिर्वचन आयकपाक आमी सगळे जाण जमलेले आसा आणि ह्याच उद्देशान आज आमच्या मदीं महनीय व्यक्ती जे हांगासर उपस्थित आसात तितूंतले आमचे गोंय प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री दामोजी नाईक, हांगासरले उपसरपंच श्री उमाकांत प्रभू गांवकार, आमचे सरवणकारापूरचे जिल्हा पंचायत सदस्य श्री महेश सावंत, तसे बाकीचे सगळे हेर मानेस्त समोर बसलेले सगळे पंचायतीचे सरपंच, पंच सदस्य, उपसरपंच, भारतीय जनता पार्टीचे आमचे मंडळाचे अध्यक्ष श्री संदीप पार्सेकर, जनरल सेक्रेटरी विश्वास सोडतकर, उपस्थित सगळे महनीय व्यक्ती, हांगासर जमिल्ले इलेक्ट्रॉनिक मिडिया पत्रकार बंधू भावांनो भयणां, आजच्या ह्या दिसा आमकां एक ही पर्वणी आसा, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आसा आणि आयच्या ह्या दिसा गुरु विशयी जे आमकां आमची कृतज्ञता व्यक्त करपाक जाय आणि गुरुचे आचरण, गुरुचे विचार आमी आचरणांत हाडपाक जाय। अशा त्या वेळार आमकां गुरुचे मार्गदर्शन जातले आणि आमच्या मनांतली तेजवंत जी ज्योत आसा ती आनीक तेजवंत जातली। ह्या उद्देशान समितीने जो हो निर्णय घेतलो, ह्या समितीचे हांव परत एकदा मनानसून त्यांचे स्वागत करता, त्यांचे अभिनंदन करता, त्यांचे आभार मानता। आमचो समाज एकत्रच जावचो। आता जयेश थळीने जशें म्हटले, संघटनात्मक विचार करून जर आमी सगळे संघटित जातले जाल्यार आमचे मन पयलीं निर्मळ दवरचें पडटलें। आमी आमच्या मनानसून एक ठरयतले की देव, धर्म आणि देश हे जे गोष्टी आसा ह्यो जर आमी प्रामुख्यान हेजेर जर थोडोसो विचार करतले जाल्यार आमचें मन पयलीं बरें जातलें। आमकां आमच्या देवा संदर्भान जे कितें आमकां आपुलकी, भक्ती, भावना निर्माण करतलो जाल्यार देवा कडेन विनम्र जावचें पडटलें, निर्मळ मनान विनम्र जावचें पडटलें। आज आमकां ह्या गोष्टींचो खंय तरी तुटवडो आसा, जशी खंत व्यक्त करपी अशे लोक हांगासर आमी उलयता आसतना म्हटले की जी ही देवभूमी आसा ही देवभूमी भोगभूमी म्हणून तेचो वायट प्रचार जाल्लो आसा देशभर किंवा जगभर। ही देवभूमी आमकां परत एक देवभूमी म्हणून जर तेजेर नावलौकीक जर वागयतलो जाल्यार आयज आमकां सगळ्यांच्या विचारांची, संग्रहीत विचारांची एक गरज आसा। आमचे आदर्श सुभाष वेर्णेकर सरान जे विचार व्यक्त केले, हांव अपेक्षा धरतालो सर आनी थोडेशे उलयतले पूण थोडक्यात सरान आपले विचार कमी केले। हे आमकां थोडेशे आमकां हेची नुकसाण आमकां जाली कशें दिसता। अशा विचारवंत व्यक्तींनी अशा ह्या समुदायाक फुडें काही विचार बऱ्या तरेन मांडचे अशी आमची अपेक्षा आसली। पण सराचे मार्गदर्शन सदोदीत ह्या समाजा खातीर आसता आणि सर सदोदीत सगळ्यां कडेन मन मेळावपणे उलयता, हे आमचें भाग्य आसा। आमकां आमच्या देशा संदर्भात जे विचार आसा, देशा बद्दल जे प्रेम आसा ते दाखोवपाक लागून आमी फुडें जेन्ना सरतले तेन्ना आमकां आमच्या समाज आनी आमचो देव ह्या संदर्भात थोडीशी म्हायती ही मनान दवरून पयल्यान पयलीं आमचें मूळ जें आसा त्या मुळाक आमकां वंदन करचें पडटलें। आपली कुळदेवी खंयची, आपली मातृशक्ती खंयची, आपूण खंयच्या गुरूच्या आधारे आपूण हें जीवन फुडें जगपाक फुडें सरतलो, हे सगळ्या गोष्टीचो एक आमकां विचार करचो पडटलो मनान। आणि आपली जी माता आसा ती वंदनीय अशी मानून जर आपूण आपल्या दिनचर्या जर सुरू केली, आपलो आवय आनी बापूय जर गुरु आपले आसा हे जर मानून जर आपलो दिनचर्या सुरू केली जाल्यार म्हाका खात्रीन हांव सांगता हे सगळे विचार
म्हणजे जो आपलो विचार असतलो मनातलो तो पूर्णपणे साकार जावपाक लागून देवीचे म्हणजेच आपल्या आवय बापाचे आशीर्वाद हे आमकां शक्ती म्हणून आमकां ते गोश्ट दिता. दुसरे कार्य करपाक जाय ते आमकां सद्भावनांतल्यान आमी देवा कडेन देवाचेर विश्वास दवरपाक जाय. कित्याक ह्या गोश्टी ज्यो घडटा ह्या देवाच्या विचारांत येयल्यो तेन्नाच त्यो गोश्टी ह्या संवसारांत घडटा. जाल्यार कसलीच गोश्ट देवाच्या विचारांत जेन्ना येता देव सांगता तेन्नाच ही गोश्टी घडटा. आमी पळयता झाडाचे पान सुद्दां जर हालतले जाल्यार देवाची शक्ती हातूंत लागता. मनुष्य काय करूंक शकना ह्या गोश्टी. म्हणून देवाचेर इतलोच भावना दवरात, इतलोच भरोसा दवरा आनी तुमचे कर्म बरे कर. हेच आमकां ह्या समाजाचे एक जे समाज प्रबोधन आसा हे आमकां प्रामुख्यान सगळ्या आमच्या फुडच्या पिढे पर्यंत तरी व्हरपाचें आसा. आमचे विचार जर बरे आसले जाल्यारूच आमी फुडली पिढी आमची सांबाळूंक शकतले. आनी हे विचार देव धर्म आनी देश ह्या संदर्भान जर आमी जर विचार प्रत्येक मनशाच्या जर तकलेन घालपाचो प्रयत्न केलो जाल्यार आमचो हो संवसार सुखी करपाचो आमचो एक खारीचो वांटो आसतलो. आज ह्या कॉम्पिटेटिव्ह जगान ह्या धाकाधुकीची जिवनान प्रत्येक जण आपूण श्रेष्ठ अशा तरेन आपूण मार्ग क्रमण करीत आसता. आपणाक फुडें पावपाक जाय, आपूण सर्वश्रेष्ठ धनाढ्य जावपाक जाय, आपूण सर्वश्रेष्ठ जावपाक जाय अशा तरेन सगळेच जाण फुडें धडपड करीत आसता. आनी हितून कोण श्रेष्ठ जाता, कोण फुडें सरता, ज्याच्या कडेन ही सगळी आध्यात्मीक शक्ती आसता तोच ह्या जगाचेर यशस्वीरित्या विजय मेळोवन येता. म्हणून आज शिक्षण असलेच किंवा बाकीचो सगळो जो धन आनी वैभव असले म्हणूनच यशस्वी जाता अशें कांय ना. म्हणून ह्या सगळ्या गोश्टींचो तुमकां जर आस्पाव करून घेवपाक जाय जाल्यार ह्या ध्यानाचो पुरेपूर तुमी आचरण करचें अशी तुमकां सगळ्यांक विनंती करता. आयज आमकां स्वामीजीच्या आशिर्वादाची अपेक्षा आसा. जास्त वेळ न घेता हांव तुमकां सगळ्यांक जे हांगासर आमच्या ह्या पिळगांव भागांत हे नागरीक येयले आनी ज्या ज्या भाविकांनी देवाचें दर्शन घेवन स्वामीजीचे आशिर्वचनाक लागून तुमी उपस्थिती दाखयली सगळ्यांचे तुमचे अभिनंदन करता, आभार मानता. आनी अशेंच आमी सगळ्या ह्या धर्माच्या कार्याक एकत्रीत जावन हे आमचे धर्माचे जे कार्य आसा ते फुडें घेवचे अशी सगळ्यांक एक आवाहन करता, विनंती करता तांकां. देव बरें. धन्यवाद श्री आदरणीय आमदार श्री प्रेमेंद्र शेठ. खूप चांगले म्हणजे विचार असे म्हणले की त्यांनी सर्वांनी संघटित होऊन एकत्र येऊन आपलं जे ध्येय आहे, सामाजिक ध्येय आहे ते उचलून धरण्यासाठी स्वामीच्या शरण जावे असा बोध त्यांच्याकडून आपल्याला मिळाला. काही खास उपस्थिती आहेत त्यांची मी नावं घेतो आणि आपले विनायकचारी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. मंडळ अध्यक्ष श्री संदीप पारसेकर कृपया कुठे आहेत तिथे उभे राहून त्यांनी आपलं पुष्प घ्यावं. तसेच सचिव श्री विश्वास चोडणकर आणि आपले जे सुहासचारी जे आहेत त्यांनाही पुष्प देऊन त्यांचाही सन्मान करावा. जयेश तळी यांचं जरी भाषण झालं तरी पुष्प द्यायचं राहिलं, कृपया क्षमा असावी. औपचारिकता जरी असेल तरी त्याच्यामध्ये भाव श्रेष्ठ आहे तर ते त्यांनी स्वीकारलं. धन्यवाद. आता सर्वजण आतुरतेने जे वाट पाहतो आहोत ते म्हणजे आपले बर्थडे बॉय त्यांचं आपण सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि श्री आदरणीय आमचे सर्वांचे लाडके मित्र म्हणू शकतो मी हक्काने श्री दामोदर नाईकजी यांना विनंती करतो की उपस्थितांना त्यांनी 2 शब्द सांगावे.
प्रभू श्रीरामाक वंदन करता. परमपूज्य श्री हरिहरानंद स्वामीजी तांकांय वंदन करता. हांवें माचयेर आशिल्ले मानेस्त आमचे मित्र प्रेमेंद्र शेठ, आमचे गुरु सर सुभाष वेलिंगकर जी, पूर्णानंद च्यारी, हांगसरले कारभारी सगळे सुहास्य चंद्रशेखर, मागीर आमचो विनायक भग, मागीर हांगसर बशिल्ले सगळे म्हणजे पक्षाचे अध्यक्ष आमचे पार्सेकर भाव आसतलो, मागीर आमचो विश्वास आसा, हांगसर दया कारबोटकर आसा, सगळीं नांवां घेना. महेश सावंत जिल्हा पंचायत आसा, उपसरपंच आसा, माचयेवयले सगळे मानेस्त, आमचे जे स्थळी पत्रकार आनी तुमी मातसो सदिस्ता म्हणटकीर हांव उलोवपाना म्हण आशिल्लो, कारण जरा तब्येत जरा डोकं जरा भांडणटे, पण म्हटलं की आता यावं. कित्याक येवपाक जाय तें म्हटल्यार विचार केलो. स्वामीजींचे हांगा 2 म्हयने वाचर आशिल्लें आनी सुरवातीक हांव हांगा आयलो त्या वेळाचेर प्रसन्न वातावरण आशिल्लें. त्या वातावरणाची अनुभूती घेतली आनी हांव गेलो. आनी आतांय म्हटलें की हांव येतलो. पयलीं म्हटल्यार येवपाना आनी म्हणून उशीर जालो म्हणून तुमकां सगळ्यांक दिलगिरी व्यक्त करता. कारण हांव म्हजे सगळे मिटिंगे आनी सगळे टायमार सुरू करता, वेळेचें बंधन रखता. पण आज मातशें ट्रॅफिक आनी हातूंत जमलें ना. पण येतलो म्हटलें आनी बसतलो. तेजें कारण आसा. कारण इतलेंच की संतांचें, स्वामीजींचें असो संघ आमकां परत मेळना. सकाळी उठले पासून मागीर सांजे पर्यंत आमी इतले कामाक आसता. त्या वेळाचेर आमी कितलेंय म्हटलें की दिसांतल्यान 1000 वेळा सुद्दां देवाचें नांव घेतलें म्हटल्यार सुद्दां काम होच देव जाता. आनी मागीर आमकां जेन्ना कळटा की अरे आतां म्हाका मातशें देवाच्या दर्शनाक वचपाक जाय तेन्ना आमी वता. आनी म्हणून आजचो दिवसच खरोच खूब बरो आसा. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस आनी आयज जर कितें तरी साक्षरता दिवस म्हळ्यार कितें शिक्षण. आज गुरू कडल्यान कितें तरी म्हाका शिक्षण मेळटलें म्हणून हांव आयलो आनी बसलो. आतां कितें मेळटलें? केन्ना केन्ना तकलेन विचार वेगळे आसता. हांव ताका उज्याची उपमा दिता. उजो आसता उजो, त्या आगीच्या आमी खूब पयस आसता. पयस आसतकीर तो उजो आमकां लागना. मातसो फुडें गेलो की उज्याची धग लागता. आनी मातशें मुखार गेलो की ती मातशी चड लागता. आनी मातसो मुखार गेलो त्या उज्या कडेन की तेजे चटके बसतात आनी जवळ जवळ उज्यान गेले की भाजता. देव हो उजो आसा. ताजी ती किरणां आसतात, त्या किरणाच्या वलयान बसपाची ताकद आमचे कडेन आसपाक जाय, ती जाय. म्हणून जो गर्भकुडीन जेन्ना देव आसता तो साक्षात अग्नी आसता. तेची प्रखरता इतली आसता की ती सोंसपाची ताकद केन्ना आसता. कारण आपण पुण्य करपाक जाय, आपण बरें काम करपाक जाय. आनी त्या वलयान जर आपण जर बसलो जाल्यार हळू त्या हातूंतले ते जे धग आसा ती धग आमकां हळू लागून आपूण भितरल्यान पाप मुक्त जाता. म्हणून म्हाका दिसता हांव स्वामीजीच्या शेजाराक बसला. आमी सगळे आमचे हळू कितें आसते पयस बसल्यार ते कमी न्ही आहा. नाजाल्यार म्हजेर एका म्हणटात त्याची मोग आसा आनी त्या खातीर सगळ्यांचो साथ म्हाका गरजेचो आसा. आनी ह्या सगळ्या हातूंतल्यान भितर त्या देवाच्या गर्भकुडी कडेन केन्ना वता आमी देवाक केन्ना भायल्यानूच पांय पडटा. मागीर मनान कितें म्हणटा ना आयज वचचें ना नुस्तें खावप. पण मातसो जर भितर जर गेलो जाल्यार देवान इतकें सांगलें की आपली भक्ती आसा ती भक्ती दवरा, ऑटोमॅटिकली तूं सगळें सोडटलो आनी हळू त्यो सगळ्यो गजाली आसा त्यो करपाक लागतलो. आनी हें सगळें शिकता शिकता आयचो दीस खूब म्हत्वाचो आसा. साक्षर हांव प्रत्येक दिसा म्हणजे हांव पयली फावटी जेन्ना आमदार जालो त्या वेळा पासून आतां पर्यंत एक केन्ना तरी भाशण 10 फावटी म्हणिल्लें आसा. तें भाशण म्हणजे साक्षर आनी शिक्षीत. खरोखरच आमी साक्षर आनी शिक्षीत ह्या मदलो फरक केला जाय. साक्षर म्हटल्यार कितें? जाका अक्षराची वळख आसा तो साक्षर. म्हणजे तो वाचूंक कळटा, निमला कमला कितें बरयता ताका आमी साक्षर म्हणटा. आनी मागीर म्हणटा की आमी सगळे साक्षर जाले.
पण शिक्षित झाले काय? आता शिक्षित म्हणल्यार कितें? गांवांतलो एक कोण तरी साक्षर ना ताका साक्षरता म्हणजे ताच्या अक्षराची वळख ना, पण तरी पण ताका कळटा की उगड्यार लग्न करप ना, ताका कळटा की टायरान उदक आसा तें उदक थंय जर उरलें जाल्यार तें उदक कुसतलें आनी मलेरिया जातलो. ताका जर कळटा की घरान भितर कोण तरी जाणटो आसा ताका तुमी म्हणप, ताका तूं म्हणप ना. वेळेचेर बरोबर संध्याकाळच्या वेळेचेर देवाचे पांय पडप किंवा असे जे अनेक जे परंपरागत चलत आयिल्ले काही आमचे जाणटेल्यांनी सांगिल्ले जे नियम आसा ताका साक्षरतेचे प्रमाण न लायनासतना तो करता तो शिक्षीत. ताका कळटा समाजान भितर कितें. आनी ह्या शिक्षीत समाजाचो ह्या शिक्षीत हाचो हो वर्सो आमी घेवन घेवन फुडें वचत आसा. आनी हळू आतां साक्षरता आयली. त्या वेळाचेर साक्षरता नाशिल्ली. त्या वेळाचेर शिक्षीत आशिल्लो समाज. आनी शिक्षीत समाज असो आशिल्लो तो देवाच्या गुरूच्या सानिध्यान स्वामीजीच्या सानिध्यान थंय रावतालो आनी तो जे सांगतालो तें फक्त आयकतालो, ग्रहण करतालो, मनान सगळें दवरतालो आनी फुडें वतालो. म्हणून तो वाट दाखोवपाक गुरू जाय आशिल्लो. आनी त्या खातीर शिक्षीतपणां नाशिल्ले, साक्षरपणां नाशिल्ली म्हणून काही गजाली ऑटोमॅटीक जाताल्यो. मागीर ताका अंधश्रद्धेन भितर घालप. पण त्या खातीर हें सगळें फुडें वचपाक गुरू जाय म्हणून गुरूचे आशिर्वाद म्हत्वाचे. ते आयकपाक हांवें ना थोडे म्हाकाय तातूंतल्यान ताचे 2 गोश्टी मेळटल्यो आनी त्या हातूंतल्यान भितर समाज सुदारपा खातीर जी जबाबदारी तुमी सगळ्यांनी म्हजेर दिल्ली आसा ह्या वयाचेर ती जबाबदारी फुडें व्हरपा खातीर म्हाका इल्ले बळगे मेळटले आनी ते करपा खातीर ते प्रभू रामचंद्रान म्हाका शक्ती दिवची म्हणून आयज हांव हांगा आयलां. आनी स्वामीजीच्या सानिध्यान जी 2 उतरां म्हाकाय मेळटली ती घेवन हांव फुडें वचून म्हाका जें साध्य करपाक जाय, जो मंत्र देवानी दितिल्लो आसा, तो संकल्प दितिल्लो आसा, तो फुडें व्हरता. तांच्या वाडदिवसाच्या निमतान असंख्य लोकांनी जो मोग दिलो, जाणी असंख्य प्रेम भरभरून आयले आनी विश्वास जो दवरला, तो विश्वास फुडें व्हरपा खातीर म्हाका हे कारणीभूत जातले तांचे सगळ्यांचे हांव आभार मानता. ह्या राजकारणाच्या हातूंत भितर कदाचित अनेक गोश्टी म्हजे कडेन त्या वेळाचेर त्या वेळाचेर जायना आसत किंवा उलयना आसत. ताचो अर्थ असो न्ही की ते हांवें काडून सायडीन दवरल्या. योग्य वेळ येतकीर योग्य क्षणी ह्यो गोश्टी जातल्यो. कारण केन्ना केन्नाय मूठ बांदपा खातीर केन्ना गरज आसता, ती गरज करची पडटा, पण वेळ त्याच वेळेचेर येता. आनी म्हणून हांव एक उदाहरण सांगता आनी हांव आटोपते घेता. भारतीय जनता पार्टीचें सरकार 2014 आयलें, पण त्या वेळाचेर राम मंदिर कित्याक जालें? 2019 कित्याक रावचें पडलें? 2014 आमचे कडेन बहुमत आशिल्लें. पण काही गोष्टी अश्यो आसतात त्या गोष्टीची पूर्वतयारी इतली करची पडटा की कानातली ह्या कानातली खबर त्या कानाक वचनासतना ताजेर अभ्यास करचो पडटा. 370 जणांक कशें काडलें ते सगळ्यांक खबर आसा. जाणी हो सिनेमा पळयलो तांकां तो अदीकच खबर आसा. तो कदाचित लावट दिसत पडटा, पण तो खरोखर आसा. पण हे सगळें करपाक 2019 येवचें पडलें. 2014 तर आपल्या कडेन पूर्ण बहुमत होतं. आसा मग तुजें सरकार, कर मरे तूं, हें म्हणपाक सोंपें आसता. पण त्या फाटली जी सगळी जी तयारी अशे तरेन जावंक जाय. ज्या तयारीचे निशान भितर बाण जो सुद्दां मारता तो अचूक वचून लागपाक जाय. खंयच्याच्या हाका दुश्ट आनी प्रवृत्तीक तातूंत भितर वाट काडपाची संदी मेळपाक जायना. आनी हे जे वेवस्थीतपणे करतात ताजो त्याच आसता राजकीय ते पर्याय. आनी म्हणून म्हणटा खुबश्यो गजाली आमचे कडेन उरल्यो आसत, खुबश्यो गजाली आमी उलयना आसत. हाचो अर्थ असो न्ही की राम राज्याक वेळ लागतलो. कदाचित रामाच्या देवळाक खूब वेळ लागलो, पण जालें. रामाचो वनवास सकून रामराज्य आयलें आनी आमचे मनान आशिल्ले सगळे विशय अडचणीचेर मात करून सुद्दां येतले. त्या खातीर आमकां एकठांय जावपाची गरज आसा. 27 आनी 27 व्हरपाची गरज आसा. राजकीय व्यासपीठ न्ही हें, पण शेवटी पडलो उदकान उडयला वता आपणाक मारपाकूच जाय. आनी 51% करपाची भूक आसा इतलेंच सांगता. आनी तुमकां सगळ्यांक परत एकदा देव बरें करून म्हणटा. बोलो प्रभू श्रीरामचंद्र की. हिऱ्याची चमक काय असते त्याचा अनुभव आम्ही घेतला. धन्यवाद दामोदर नाईकजी. खरंच तुमच्या कार्यास आमच्या रघुनाथ देवाकडून शुभेच्छा, सर्व मंदिराकडून आपल्याला भरभरून शुभेच्छा. तसेच आशीर्वादही देण्यासाठी साक्षात स्वामी इथे आहेतच.
तर आतुरतेने आपण आता वाट पाहतो आहोत ज्या क्षणाची, ते म्हणजे आपले श्री श्री हरिहरानंद यांच्या संतवाणी आपल्या कानावर कधी पडतात का याची. तर मी विनंती करतो की स्वामींनी सर्व उपस्थित भक्तांना, इथल्या गावच्या सदस्यांना, इथल्या महाजनांना आणि सर्व 2 महिन्यात अख्ख्या गोमंतक भूमीतून विविध समाजाचे प्रतिनिधी इथे येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे आनंदाची गोष्ट अशी की ज्यावेळी एके ठिकाणी प्रकाश जर तेवत असेल तर सर्व ठिकाणून तिथे जे आपण भूमूल्य म्हणतो कसे येतात. एक जर शुभ्र फूल असेल, तेजस्वी ओजस्वी सुगंधित, तर त्याकडे सगळेजण कसे येतात. तर त्या सम इथे ज्यावेळी गिमोणे वाडीमध्ये स्वामी इथे विराजमान झाले, इथे आले, तर महाराष्ट्रावरून सुद्धा त्यांचे भक्तगण इथे आले. कर्नाटक वरून सुद्धा लिंगायत समाजाचे आणि इतर बरेच समाजाचे लोक भक्त त्यांचे इथे आलेले. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या दीक्षित भक्तांची संख्या 7.5 लाख एवढी आहे. 7.5 लाख शिष्यांना त्यांनी आजपर्यंत दीक्षा दिलेली आहे. तर असे तेजस्वी ओजस्वी, आणि आम्हाला एका गोष्टीचा अतिशय आनंद आहे की श्री श्री हरिहरानंद भारती स्वामी हे विश्वकर्मा कुलातून असल्याने आम्हा गोमंतकीय विश्वकर्मीय मनुमय ब्राह्मण समाजाला त्याचा अत्यानंद आहे आणि आदर आहे. तर जास्त मी वेळ घेत नाही, त्यांनी कृपया सर्वांना मार्गदर्शन करावं. जय श्रीराम. शक्ती हेतवे नमः शिवाय सांभाय स्वयंभुवे नमो नमः. श्रुति स्मृति पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरम्. आज द्विमासिक चातुर्मास्याच्या सांगतेच्या महोत्सवाच्या प्रित्यर्थाने या ठिकाणी जमलेले आणि मुद्दामून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेली सगळी प्रमुख अतिथी, श्री दामोदरजी नाईक, अध्यक्ष भाजपा गोवा राज्य, त्याचबरोबर ज्यांच्या नावामध्ये प्रेम आहे आणि प्रेमाचा इंद्रच म्हटलं जातं, इंद्र म्हटलं की राजा, आणि असे वात्सल्य असणारे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे या भागातील लोकप्रिय आमदार प्रेमेंद्र शेठजी, त्याचबरोबर गोमंतकाचा खरा इतिहास या ठिकाणी असलेल्या लोकांच्या संस्कार संस्कृती या सगळ्यांचा इतिहास, अगदी अणुरेणूपासून ते आतापर्यंतचा सगळा इतिहास ज्यांचा अभ्यास जे करतात आणि त्यांच्यामुळे खऱ्या गोमंतकाचा इतिहास बाहेरच्या समाजाला होत आहे, असे आमचे सुभाषजी वेलिंगकर सर, त्याचबरोबर या मंदिराचे अध्यक्ष आमचे प्रकाशभाई, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर पूर्णानंदजी चारी, विवेकजी चारी, गावातल्या चामुंडेश्वरी मंदिराचे अध्यक्ष असतील आणि सगळी मंडळी आहेत, त्याचबरोबर बाहेर गावून, महाराष्ट्रातून, गोव्यातून, कर्नाटकातून
आलेला संपूर्ण विश्वकर्मा मनोमय ब्राह्मण समाज, चारी समाज आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे पत्रकार, कारण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक पुराण जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक पुराणामध्ये नारदाने सगळ्यात महत्वाची भूमिका केली. पण सगळ्यांनी नारदाचा एक चांगले गुण घेतले नाहीत. 99 गुण नारदांकडे खूप चांगले आहेत, की प्रत्येक पुराण कोणी पाहिलं असेल, प्रत्येक देवाचा इतिहास कोणी पाहिला असेल, प्रत्येक देवाची लीला कोणी पाहिली असेल तर तो नारद होता. ही 99 गुण नारदाची कोणी घेतली नाही. पण नारदाचा एक अवगुण मात्र सगळ्याला माहिती आहे. कुठला? तो कळीचा नारद आहे. म्हणजे माणूस चांगलं घेत नाही, पण माणूस लवकर वाईट घेतो. आणि हेच झालं या गोमंतकाविषयी. बाहेर आम्ही जेव्हा दक्षिण भारतामध्ये जायचो, मी संपूर्ण भारत 6 वेळेला पाहिला. 6 वेळेला. भारतातलं असं कुठलं राज्य नाही, त्या राज्यातला कुठला जिल्हा नाही. पण आज आम्ही ज्या वेळेला इथे चातुर्मासासाठी आलो त्यावेळेला आम्हाला दुर्दैव असं वाटलं की आम्ही या गोव्यामध्ये, या गोमंतकामध्ये आलो नाही. का तर आमच्या डोक्यामध्ये असा विषय असायचा की मुलं विचारायची, आमचे ड्रायव्हर ते विचारायचे की स्वामीजी आपल्याला आता गोव्यामधून जाऊया, तिकडला इतिहास, तिकडली संस्कृती, तिकडलं सगळं नैसर्गिक वातावरण आपल्याला पाहायला भेटेल. आम्ही सांगायचो कर्नाटकातून चल, वाटलंच तर एखाद्या जहाजेतून चल, पण गोव्यातून नको रे बाबा. पण ज्या वेळेला आम्ही गोव्यामध्ये आलो, ही भोगभूमी नाही, ही योगभूमी आहे. उत्तराखंडाकडे जर पाहिलं तर उत्तराखंडामधल्या लोकांना देवभूमी म्हटलं जातं. महाराष्ट्राकडे पाहिलं संतभूमी म्हटलं जातं. राजस्थानला पाहिलं तर त्या ठिकाणी राजांची भूमी म्हटलं जातं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशांना वीराची भूमी म्हटलं जातं. पंजाब असेल ती वीरांची भूमी, सैनिकांची भूमी मानलं जातं. पण या भारताचं खरं हृदय कोण असेल आणि यज्ञभूमी कोण असेल तर हा गोमंतक प्रांत आहे, हा गोवा आहे आणि हा खरा यज्ञभूमीचा भाग आहे. म्हणून भगवान परशुरामांनी पहिल्यांदा जर कुठे कार्य करायला सुरुवात केली असेल तर या गोमंतकापासून सुरुवात केली. आणि या गोमंतकाचं आणि महाराष्ट्राचं नातं काही वेगळं नाहीये. महाराष्ट्र म्हणजेच गोवा, गोवा म्हणजेच महाराष्ट्र, कोकणी म्हणजेच मराठी आणि मराठी म्हणजेच कोकणी आहे. परवा ज्या वेळेला गणेशोत्सव होता, आमच्याकडे एक भक्त आले होते आणि बोलत बोलत त्यांनी सांगितलं, स्वामीजी आता आमच्याकडे गणपती आहेत. मी म्हटलं तुमच्याकडे काय काय पदार्थ करतात गणपतीला? त्यांनी सांगितलं उकडीचे मोदक असतात, हे असतं ते असतं. त्यांनी मला जाता जाता विचारलं, स्वामीजी तुम्हाला नवरी आणायची का? मी म्हणलं मी तर संन्यासी आहे आणि आता संन्यासाला नवरी कशाला पाहिजे? त्याने विचारलं अहो नवरी नाही. म्हटलं मग? म्हटलं नेवरी. म्हटलं नेवरी म्हणजे काय? तर म्हटलं करंजी. मी म्हणलं बरं झालं बाबा, जर मराठीत सांगितलं असतं तर अजून लवकर कळालं असतं. म्हणून गोव्यामध्ये कोकणी जेवढी महत्वाची आहे तेवढी मराठी ही लवकर महत्वाची व्हावी आणि त्याच्यासाठी व्यासपीठावर बसलेल्या लोकांनी ते कार्य केलं पाहिजे की महाराष्ट्राचं आणि कोकणाचं नातं अजून जवळ आलं पाहिजे. जर इकडे मराठी कोणी बोललं नसलं तर आमची फजितीच झाली असती, आम्ही आपल्या त्या नवरीला घेऊन बसलो असतो. म्हणजे हा प्रकार आहे की गोवा आणि महाराष्ट्र हे एक हृदयाने चलत असतील तर त्याचं सगळ्यात मोठं कारण काय असेल तर फक्त या दोन्हीचं हृदय एकच आहे आणि ती म्हणजे मराठी भाषा. आणि आनंद वाटला की मला पहिलं वाटलं होतं की इकडली लोक गोव्यातली लोक आहेत, कोकणी भाषा बोलतात. आम्ही कधी मुलांनी आम्हाला दाखवायचं की या रील्स मध्ये बघा गोव्यातली अशी कोकणी आहे, तुम्हाला जमेल की नाही, तिकडे राहायचं कसं. आम्ही जेव्हा आलो होतो पहिले 8 दिवस रोज फोन येत होते की जमतंय का तुम्हाला तिकडे. म्हणजे आतून तर सोडून जाता येत नाही. चातुर्मास काय असतो, स्वामी काय असतात हे लोकांना कळायला पाहिजे. लोकांना माहिती आहे भगवे कपडे घातले, संन्यास घेतला की स्वामी झाले, हे सोपं नाहीये. स्वामी बनणं म्हणजे प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणाला काट्यावरून चालणं म्हणजे स्वामी बनणं. संत बनणं सोपं नाहीये. नावं ठेवणारे तेवढेच असतील, चांगलं म्हणणारे तेवढेच असतील, चांगलं घेणारे तेवढेच असतील, वाईट म्हणणारे तेवढेच असतील. प्रत्येक समाजाला, प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला आपला वाटला पाहिजे. त्या स्वामीचं आचरण असं असलं पाहिजे. लहान मुलांना स्वामी आपला वाटला पाहिजे, तरुणांना स्वामी आपला वाटला पाहिजे आणि वृद्धांना सुद्धा स्वामी आपला वाटला पाहिजे. एक छोटा मुलगा स्वामींकडे गेला, स्वामी उद्या आमच्या घरी तुम्ही जेवायला या. स्वामी म्हणजे ठीक आहे बाबा मी येतो. तुझ्या घरी कोण कोण आहे? तर म्हणे माझी आई आहे, वडील नाही आहेत मला. स्वामी म्हणजे ठीक आहे, तू असं कर
उद्या सकाळी 8 वाजता मला बोलवायला ये, मी उद्या 4 वाजता तुझ्याकडे जेवायला येईल, पण मला 8 वाजता लक्षात करायला ये, सांगायला ये. ते म्हणतात ठीक आहे, पण येताना एक काम कर, तुझ्या आईची साडी घेऊन ये. मुलाला काही कळालं नाही, स्वामींनी साडी कशाला मागितली असेल, पण तो मुलगा साडी घेऊन आला आणि स्वामी त्यावेळेला त्यांच्या अंगावरले वस्त्र धुवून टाकत होते. त्या मुलाने आणलेली साडी घेतली, ती पण पाण्यामध्ये बुडवली, दोरीवरती टाकली आणि टाकल्यानंतर त्या मुलाला सांगितलं जा 4 वाजता ये. तो मुलगा 4 वाजता नाही, दुपारी 2 वाजताच परत आला, रडत आला जोरजोराने. स्वामींनी विचारलं काय झालं रडायला, तर सांगितलं स्वामी या गावातले लोक तुम्हाला खूप नावं ठेवत आहेत. त्याला काय झालं नावं ठेवायला, म्हणजे आजपर्यंत स्वामी एकटा होता, त्याच्या मठामध्ये साडी आली, आता काही दिवसांनी बाई पण येईल. स्वामींनी सांगितलं बघ बेटा, स्वामी बनणं सोपं नाही, नुसती साडी आली तर जग एवढं बोलत आहे, मी जर तुझ्या घरी जेवायला आलो तर लोक किती बोलतील. स्वामी बनणं, संत बनणं, नाव करणं खूप मोठं आहे, पण या पदावरून या रस्त्यावरून चलत असताना त्याला माहित आहे की तो त्रास काय भोगत असेल. पण या गोव्यामध्ये जेव्हा आम्ही आलो त्यावेळेला कळालं की गोवा ही यज्ञभूमी आहे आणि आमचा हा दुसराच चातुर्मास आहे. संन्यास घेऊन आम्हाला फक्त 2 वर्ष झाली. वयाच्या 8व्या वर्षापासून आम्ही अध्यात्मामध्ये आहेत, प्रवचन करायचो, कीर्तन करायचो, सगळीकडे फिरलो. असं कुठला देश सोडला नाही, असे कुठलं राज्य सोडलं नाही, असं तीर्थ सोडलं नाही. पण वाटलं की वयाच्या 36व्या वर्षी आपण आता संन्यास घ्यावा, कारण पुढचं आयुष्य माणसाला माहित नाहीये. कारण समाज जोडणं खूप सोपं आहे, पण समाजातला माणूस जोडणं खूप अवघड आहे. आणि आमच्या दामोदर भाईंना माहित आहे की माणसं जोडणं, समाजाला सगळीकडे एकत्रित बोलवणं खूप सोपं आहे, पण समाजातला एक माणूस जोडणं खूप अवघड आहे. कारण एक माणूस जोडण्यासाठी काय करावं लागतं. एक छोटा मुलगा होता, वडिलांच्या समोर गेला, जोर जोराने रडू लागला, बाबा मला एक मोटरसायकल घ्यायची, बाबा मला एक मुलगा होता 5 वर्षाचा. बाबा म्हणले तुला मोटरसायकल देऊन काय करू, तू 5 वर्षाचा आहेस, तू मोठा होशील तेव्हा घेतो. मुलगा रडू लागला, काही करा पण आजच्या आज मला मोटरसायकल पाहिजे. बाबा म्हणला हा मुलगा काही ऐकणार नाही, म्हणून भिंतीवरती एक जगाचा नकाशा होता, बाबांनी तो उचलला, त्याचे तुकडे केले, तो फाडला आणि त्या मुलाच्या समोर आणून टाकला. मुलाला सांगितलं हा नकाशा जर जोडून दाखवला तर मी तुला मोटरसायकल आणून दे. बाबाला माहित आहे एवढा मोठा जगाचा नकाशा जोडणं काही सोपी गोष्ट नाहीये, पण त्या मुलाने 1 नाही 2 नाही, फक्त 2 मिनिटांमध्ये तो सगळा नकाशा जोडून दाखवला जगाचा. वडिलांना आश्चर्य वाटलं की अरे आज माझं वय 40-45 झालं, जे मला जमलं नाही ते मुलाने फक्त 2 मिनिटात कसं काय करून दाखवलं. मुलाने विचारलं बेटा या जगाच्या नकाशाला तू जोडलंस कसं काय. त्याने सांगितलं बाबा या जगाच्या नकाशाच्या मागे एका माणसाचं चित्र होतं, मी माणसाला जोडायला गेलो आणि मागे बघितलं तर सगळं जग जोडलेलं होतं. म्हणून माणूस जोडण्याचा प्रयत्न करा, जग जोडल्याशिवाय राहणार नाही. माणूस जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समाजातला कुठलीही जात असो, कुठलाही धर्म असो, स्वामींनी जात पात धर्म नाही, मी कुणाचा मी तुमच्या सगळ्याचा, तुम्ही कुणाचे तुम्ही माझे आहात. फुलासारखं स्वामींनी वागलं पाहिजे, मधमाशीसारखं स्वामींनी वागलं पाहिजे, पाण्यासारखं स्वामींनी वागलं पाहिजे, झाडासारखं स्वामींनी वागलं पाहिजे, आकाशासारखं स्वामींनी वागलं पाहिजे. स्वामींनी वागत असताना त्यांच्या जीवनामध्ये असं कधीच द्वैरभाव आला नाही पाहिजे. कारण समस्त जगाला जर आपलं करायचं असेल तर आद्य भगवत्पाद शंकराचार्यांनी 2000 वर्षापूर्वी जगाला जोडण्याचा प्रयत्न केला आणि तोच मार्ग आपण सगळ्यांनी मिळवला पाहिजे. आज आम्हाला आनंद वाटला की ज्या वेळेला 2 महिन्यापूर्वी 4 महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये आम्ही भ्रमण करत असताना आमच्या श्रृंगेरी मठाच्या दर्शनासाठी गेलो, तिथून उडपीचं दर्शन घेतलं आणि तिथून येत असताना आम्ही गोकर्ण महाबळेश्वराला गोकर्णाचंही दर्शन घेतलं आणि येत असताना आमच्या या ठिकाणी या गोव्यामध्ये काय चाललंय, कुठले कुठले समाजाचे मंदिर आहेत, कुठले कुठले मठ आहेत हे आम्हाला ऐकायचं होतं. आणि एकदा फेसबुकवरती आमच्या काही मुलांनी एक पोस्ट दाखवली, आमचे विवेकचार्यांनी ती पोस्ट टाकली होती की गोव्यामध्ये माजळीचा एक मठ, कारण संत जन्माला येतात तो हिंदू धर्म आहे. आमच्या धर्मामध्ये सेंट जन्माला आले नाहीत, आमच्या धर्मामध्ये मंगळूर जन्माला आले नाहीत, आमच्या धर्मामध्ये जन्माला आले ते संत आहेत आणि संताचा एवढा मोठा अधिकार आहे. देवतेचे संत, देवतेचे संत निमित्त त्या प्रतिमा, देवापेक्षाही श्रेष्ठ असे संत या धर्माने जन्माला आणले. म्हणून या जगातला सगळ्यात मोठा जर धर्म कुठला असेल तर सनातन हिंदू धर्म आहे. मी कुठल्या समाजावरती टीका करत नाही, तेही आमचेच भाऊ आहेत, आमच्यातूनच बाहेर गेलेले आहेत. पण कदाचित एक वेळ अशी येणार आहे बाहेर गेलेले सगळे भाऊ परत घरामध्ये येतील आणि हा धर्म आमचं घर अजून एका प्रदेशाने बदलतो.
आम्हाला त्यांच्यावरती टीका नाही करायची. आम्ही तर उलट म्हणतो तुम्ही या, परत या, आम्ही तुमचं स्वागत करायला तयार आहे, तुम्ही आले पाहिजे. कारण तुम्ही येणं आता गरजेचं आहे. परत एकदा हे लौकिक आपल्याला दाखवून द्यायचं. आणि म्हणून ज्या वेळेला आम्ही इकडून जात असताना विवेकचार्यांना फोन केला की दादा आपला नंबर आम्हाला द्या, बोलायचा आहे. त्यांना विचारलं की माजळीच्या मठाविषयी आम्हाला काहीतरी माहिती द्या. त्यांनी सांगितलं स्वामीजी माझ्या मागे खूप काम आहे, पण मी तुमची सगळी सोय करतो, तुम्हाला माणसं जोडून देतो. आणि त्यांनी आम्हाला हर्षवर्धनचारी यांचा नंबर दिला. त्या माणसाला मराठी बोलता येत नाही, कोकणी बोलतो, कन्नड बोलतो, पण त्या माणसाची एवढी आपुलकी की त्यांनी लगेच इकडे सांगितलं की स्वामीजी मी तुमची तयारी करतो. आणि त्याच्यातून विवेकचार्यांनी आणि आमच्या हर्षवर्धन दादांनी दोघांनी मिळून मग आमच्या मच्छिंद्र दादा असतील, विनायक दादा असतील यांचे नंबर जोडून दिले. त्यांनी सांगितलं स्वामीजी तुम्ही माजळीचा मठ पाहताना जरूर, कारण या विश्वकर्मा समाजाला आतापर्यंत एक नाही दोन नाही तर महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये एकूण सगळे 170 संत मिळाले. त्यातले 150 संत महाराष्ट्रातले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जे काम करणारे कायदे पंडित असे संत होऊन गेले, त्यांचं नाव होतं तुका ब्रह्मानंद स्वामी. त्यांनी अंगठी करायला लावली छत्रपती शिवरायांनी त्यांना की मला नवग्रहाची अंगठी करून द्या. स्वामीने सांगितलं नाही, मी नाही करून देत तुम्हाला. ते म्हणजे का, तर म्हणजे नक्षत्र, तिथी, वार, दिवस या सगळ्या गोष्टी पाहिल्याशिवाय मी तुम्हाला हे कार्य करून देणार नाही. आज जर एखादा लाख रुपये 2 लाखाचं जर गिरायक आलं तर आम्ही सगळी कामं सोडून त्याचं काम अगोदर करून देतो. पण त्या तुका स्वामींनी सांगितलं मी हे काम करणार नाही. म्हणजे नाही, त्यांनी सांगितलं का, तर सांगितलं माझी कालिका जोपर्यंत मला सांगत नाही तोपर्यंत मी हे काम करणार नाही. मग छत्रपती शिवरायांनी त्यांना सांगितलं तुम्ही मला काहीतरी चमत्कार दाखवा तर मी तुम्हाला हे मानेन. आणि त्यावेळेला नवग्रहाची अंगठी समोर ठेवली, दर्भाची अंगठी समोर ठेवली, पवित्री समोर ठेवली आणि त्याच्यामध्ये साक्षात नवग्रहांना त्याच्यामध्ये स्थापन केलं. आणि त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी सांगितलं स्वामीजी मला संन्यास घ्यायचा आहे. स्वामींनी सांगितलं तुला संन्यास घेऊन उपयोग नाही, तुला तुझं राज्य करावं लागेल. आणि त्यावेळेला त्यांनी समाधी घेतली. तुका ब्रह्मानंद स्वामीची समाधी माहुली क्षेत्रावरती आहे. अशा अनेक संत, भोजलिंग काका असतील, नरहरी सोनार असतील, असे अनेक लोक या विश्वकर्मा समाजामध्ये जन्माला आली आणि विश्वकर्मा समाज हा समृद्ध बनवला. आज या समाजाने या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि खरी गोव्याचा जो इतिहास 2 महिन्यामध्ये आम्ही खूप काही शिकलो. लोकांना वाटलं, लोकांना खूप जणांच्या मनात प्रश्न पडला स्वामीजी तुम्ही इथून जाताना काय घेऊन जाणार आहे, काही आमच्या इकडे अशा गोष्टी आहेत तशा गोष्टी आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगेन, आजपर्यंत अनेक चातुर्मास होतील. मी परत सांगतो आमचे चातुर्मास, आमचं पुढे किती चातुर्मास होतील हे आम्हाला माहित नाही. स्वामीचं वय ते कधी जन्माला आले तेव्हापासून नाही, त्यांनी संन्यास दीक्षा घेतली तिथून त्यांचं वय चालू होतं. तुम्ही जर मला विचारलं स्वामीजी तुमचं वय काय तर मी सांगेल फक्त 2 वर्ष. कारण स्वामी जन्माला केव्हा येतो, ज्या दिवशी त्यांनी संन्यास घेतला त्या दिवशी. आमचं फक्त वय 2 वर्षाचं आहे. पुढे किती वर्ष आम्ही चातुर्मास करणार आहे आम्हाला माहित नाही. पण या चातुर्मासामध्ये सगळ्यात चांगला चातुर्मास या 4 समाजाने या गिनोण्याच्या राम मंदिरामध्ये करून दाखवला. आणि हे भूतोन भविष्यती असं कार्य त्यांनी करून दाखवलं. तुमच्या सगळ्याचं कौतुक करण्यासाठी की ते आम्हाला काहीच कमी पडू दिलं. जे गोष्टी पाहिजे त्या प्रत्येक गोष्टी या ठिकाणी आम्हाला प्राप्त करून दिल्या. आम्हाला अशी एकही गोष्ट या ठिकाणी कमी पडू दिली नाही. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की मी तुमची जिम्मेदारी, हे सगळेजणच त्यावेळेला बरोबर होते, सगळ्यांनी सांगितलं की स्वामीजी आम्ही तुमची जिम्मेदारी घेतो. आणि जाताना समाजाला हे सांगितलं की स्वामीजीला काही कमी पडू देऊ नका. खरोखर काही स्वामीजींचा चातुर्मास असा होतो की तिथे काही भेटत नाही. एकतर गाव सोडून जाता येत नाही, सीमा ओलांडता येत नाही, नदी ओलांडता येत नाही. स्वामींनी काय खायचं काय प्यायचं, पण सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिल्या. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला या ठिकाणी उत्सव केला. मध्ये असणारे छोटे छोटे कार्यक्रम पण इतकी सुंदर करून घेतली. आणि आमच्या या संपूर्ण आयुष्यामध्ये एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही करून घेतला. पुनश्च एकदा समस्त मनोमय ब्राह्मण समाज, 4 समाज मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो, शुभ आशीर्वाद देतो की तुमची प्रगती व्हावी, तुमचं ऐश्वर वाढावं, तुमचं नाव वाढावं. आणि तुम्ही सगळे समाज जर एकत्रित आला तर या गोमंतकाचं नाव मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही सगळे सनातन हिंदू धर्माचे एक घटक आहात. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रभू रामचंद्राचा आश्रय, या ठिकाणी असणाऱ्या समस्त देवतांचा आश्रय घेऊन तुम्ही समोर गेलं पाहिजे.
खूप जणांनी सहकार्य केलं. या ठिकाणी सेवेला अनेक जण राहिले. आमच्या भजनासाठी रोज रात्री येणारं आमचं भजनी मंडळ होतं. रविवार आणि सोमवारी भजन करायला यायचे. आमचीही सेवा या ठिकाणी करायची. एवढंच नाही तर गोमंतकामध्ये असणाऱ्या संपूर्ण विप्र समाजाने सुद्धा मंत्रपठण केलं, आमची सेवा केली. त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. आणि त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या अगदी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत, लहान्यापासून ते मोठ्यापर्यंत, सेवकापासून ते राजापर्यंत सगळ्यांनी आमची सेवा केली. त्याचबरोबर तुम्ही सगळ्यांनी एवढं चांगलं सहकार्य केलं. आम्ही वाटलं नव्हतं की शेवटचा दिवस पण एवढा गोड होईल, कारण त्याची सुरुवात चांगली होते, त्याचा शेवट चांगला होतो. आणि त्या मनाप्रमाणे आज तुम्ही या ठिकाणी आलात. एवढा मोठा ऐश्वर्यवान हा चातुर्मास या ठिकाणी सोहळा केला. परत एकदा समस्त कमिटी, महाजन जो समाज आहे, तुम्ही सगळेजण, आणि त्याचबरोबर चारी समाज असेल, या मंदिराचे पुजारी असतील, तुम्ही सगळेजण, तुम्ही सगळ्यांनी हे खारीचा वाटा या ठिकाणी घेऊन कार्य मात्र मोठं विशाल केलं. तुम्हा सर्वांना आमच्या मठातर्फे मंगल आशीर्वाद देतो. परत एकदा या ठिकाणी उपस्थित जे सगळे लोक आले, जे मान्यवर आहेत, तुम्हा सर्वांचं सुद्धा, आता मला माहित आहे बाहेर मोठी मोठी कामं आहेत, पण तरी सगळी कामं सोडून आता आमच्या दामोदर दादांनी सांगितलं की माझं डोकं दुखत होतं, जाऊ की नको असं वाटत होतं. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज डोकं दुखत आहे, पण आज स्वामींच्या नाही, प्रभू रामचंद्राच्या या मंदिरामध्ये आपण आला आहात. त्या डोक्यावरती लवकरच चांगला असा एक किरीट बसावा आणि चांगली जबाबदारी तुम्हाला भेटावी, असे शुभ आशीर्वाद तुम्हाला देतो. सुभाष सर असतील, त्यांचाही स्वभाव एवढा सुंदर आहे की त्या दिवशी आम्ही 1-1.5 तास चर्चा करत होतो. अत्यंत सुंदर अशा काही माहिती गोव्याविषयी आम्हाला भेटली. या ठिकाणी असणारे अनेक लेखक आहेत, कवी आहेत, त्या सरांनी सुद्धा आम्हाला काही पुस्तकं आणून दिली. आता त्यांचं नाव आठवत आहे, पण तुम्ही सर्व या ठिकाणी खूप खूप सुंदर असा कार्यक्रम केला. मला बोलायला अजून वेळ आहे, भरपूर बोलू शकतो, पण मला माहिती आहे आमच्या सिंधुदुर्गहून आलेली काही लोक आहेत आणि तुम्ही सर्वजण खूप वेळापासून या ठिकाणी आहात. तुम्हा सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुम्हा सर्वांना चांगलं आरोग्य भेटावं, तुम्हा सर्वांना चांगलं असं ऐश्वर्य भेटावं, तुम्हा सर्वांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि तुम्हा सर्वांचं राम बरं करो, देव बरं करो, एवढंच सांगून या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. ओम शांती शांती शांती. हर नमः पार्वती पते शिव हर हर. प्रभु रामचंद्र भगवान की. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की एखाद्या देवाचं नाव घेतलं की दोन्ही हात वर केले जातात. का करायचे? एक माणूस तळ्यामध्ये पडला, सगळे लोक त्याला वाचवायला गेले, पण त्याने हातच वर केले नाही, तो तिथे मरण पावला. मग सगळ्यांनी मनात आणलं की अरे आपण याला दोरी टाकली असती आणि हात वर केले असते तर आपण त्याला अलगद वर काढलं असतं. जे हात वर करतात ना त्याला राम वरच्या वरी अलगद घेऊन जातो स्वर्गाला. जे अर्धे हात करतात ना ते वरी जात नाही, खाली राहत नाही. हे सगळे काय होतात? वटवाघूळ होतात. आणि जे लोक हातच वर करत नाही ते पुढल्या जन्मी बेडूक होतात. आता बघा तुम्हाला कुठे जायचं त्या. नमः पार्वती पते शिव हर हर. रामचंद्र भगवान की. मला माहिती आहे तुम्ही सगळे रामाकडे जाणार आहात, फक्त लवकर घाई करू नका, खूप काही चांगले कामं करून जा. पुनच एकदा शुभ आशीर्वाद. ओम शांती शांती शांती. सर्वांना अतिशय मंत्रमुग्ध केलेलं आहे. वातावरणाचा, वेळेचं भान कुणालाच राहिले नाही, अशी अमृतवाणी सर्वांनी ऐकलेली आहे. आणि हा जो सांगता कार्यक्रम आज संपन्न होत आहे, उद्या स्वामींचं जाणं होणार आहे गोव्याबाहेर, म्हणजे आपल्या नरसोबावाडी इथे जाणार, तिथून नंतर आपल्या ठिकाणी म्हणजे धारूर, बीड जिल्हा इथे त्यांचं जाणं होईल. तर हे 2 महिने आपल्यासाठी, आपल्या मंदिरासाठी अतिशय भाग्यवान असं मी म्हणजे दैवी योग संपन्न असा झालेला आहे आणि याची अनुभूती आम्हाला पदोपदी मिळत गेलेली आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाचा खटाटोप जो सर्वांनी घेतलेला आहे त्यांच्याबद्दलही 1-2 मिनिटं आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी विवेकचारी यांना विनंती करतो की सर्वांना त्यांनी आभार प्रदर्शन करावं सर्वांसाठी. जय श्रीराम. परमपूज्य स्वामीजी आणि सन्माननीय व्यासपीठ
खरं म्हणजे आभार मानणं ही फक्त आता फॉर्मॅलिटी राहिली आहे. कारण काय, इथे प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रातलं असेल, प्रत्येक समाजाचा असेल, त्यांनी इथे येऊन आपली जी सेवा आहे यांना त्या मार्गाने जी काय करू शकतात ती सगळी म्हणजे आमचे माननीय मुख्यमंत्रीपासून इतर आमचे लोकनेते आहे असेल किंवा इतर नेते असेल, सन्माननीय व्यक्ती असेल, त्यांनी स्वामीजींच्या या ठिकाणी येऊन जी सेवा बजावली आहे. त्यामुळे हा कार्यक्रम फक्त एका समूहाचा, एका स्वामीजींचा या फक्त या मंदिराचा राहिला नाही, तो सर्व लोकांचा झाला आहे. त्यामुळे स्वामीजी जसे बोलले की माजाळी मठ आमचा होता इसवी सन 778 साली स्थापन झालेला, म्हणजे जवळजवळ 1200 वर्ष झाली आहे. 1200 वर्षाहून जुनी परंपरा आपली होती. आणि नंतर काय झाले की 1893 साली शेवटचे एक स्वामी होते पद्मनाभ स्वामी, आणि त्याच्यानंतर थोडी मठाची स्थिती खालावली. जवळजवळ 1000 वर्षानंतर म्हणजे असं 1000 वर्ष या समाजाने स्वामीजींना पाहिलं होतं. पण नंतर 19व्या शतक असं उजाडलं त्यावेळी शेवटचे जे तुम्ही फोटो बघतायत कनकाचार्यांचा, त्यांना कनकनाथ स्वामी सुद्धा म्हणत होते, तर त्यांचं देवावसान 1910च्या सुमारास झालं. नंतर मडगावला आपला एक मठ होता जिथे आज पिंपळकट्टा आहे, त्याच्या बाजूलाच एक मोठा मठ होता, आणि तिथे जी विठोबाची मूर्ती होती ती मडगाव वासियांसाठी एक आदराची एक देवता होती. तर तो 1906 साली कोणीतरी एकाने तो मंदिर ते मठ पाडला, आणि एकूणच समाज या गुरु माऊलींना वंचित झाला. गुरु काय असतात, स्वामीजी काय असतात, मठ परंपरा काय असतात, हे लोकांना म्हणजे विस्मृतीत केलंय. आपले सुद्धा स्वामी होते. त्यामुळे एवढ्या वर्षानंतर आमचं म्हणजे सौभाग्य होतं की हरिहरानंद भारती स्वामीजी यांनी आम्हाला तो एक जी अनुभूती, दिव्य अनुभूती आपल्याला प्राप्त करून दिली. तर एवढ्या वर्षानंतर म्हणजे 1200 वर्षानंतर त्यांनी ही आपल्याला अनुभूती प्राप्त करून दिली आहे. तर त्यांचं सर्वात प्रथम मी आभार मानतो की त्यांनी जी आता लोहमठ सुरू होईल, कधी होईल याची जी नांदी आहे ती त्यांनी घडवून दिली आहे. त्यामुळे त्यांचं सर्वात मी आभार मानतो. नंतर सुरुवातीपासूनच म्हणजे आमचे प्रत्येक लोकनेते म्हणजे आमचे माननीय मुख्यमंत्री असतील, जे आज उपस्थित राहू शकले नाही, डॉक्टर प्रमोद सावंत, तर त्यांचं आपल्याला सहकार्य लाभलं, त्यांचा आभार मानतो. तसेच राज्यसभा खासदार सदानंद शेठ तानावडे असतील, जे सुद्धा आज उपस्थित होऊ शकले, तर त्यांचा पण आभार मानतो. तसेच आमचे लोकनेते अध्यक्ष भारतीय जनता पार्टी दामोदर नाईक सर, तर त्यांचं सुद्धा म्हणजे सुरुवातीपासूनच इथे योगदान होतं, तर त्यांचे मी आभार मानतो. आपले आणखी एक आमदार मुळे मतदारसंघाचे आमदार प्रेमेंद्र शेठ, जे सुरुवातीपासून त्यांचं इथे जे सहयोग आहे, त्यांची जी उपस्थिती होती ती आम्हाला नेहमी प्रेरणादायी असेल, तर त्यांचे मी खूप आभार मानतो. तसेच आणखी एक आमदार जे येऊ शकले नाही, डॉक्टर चंद्रकांत शेट्टे, तर त्यांची सुद्धा मी आभार मानतो. तसेच आपल्याला लाभलेले वेदमूर्ती अनुप शांताराम शेलार, ज्यांनी एक छान मार्गदर्शन आपल्या सर्वांना केलं आहे, तर त्यांचे मी आभार मानतो. तसेच आपले आदरणीय सुभाष भास्कर वेलिंगर सर, ज्यांचे आशीर्वाद नेहमी आपल्याला असतात, तर त्यांनी उपस्थिती लावली, त्यांच्याबद्दल खूप आभार मानतो मी. तसेच जे स्थळी सर असतील, नंतर हे मंदिर उपलब्ध इथे चातुर्मासाचा कार्यक्रम झाला त्याची व्यवस्था लावणे आपले मंदिराचे अध्यक्ष प्रकाश चारी यांचे मी आभार मानतो. इव्हन त्यांचे इतर महाजन ज्यांचं म्हणजे प्रत्येकाला नाव घेणं शक्य नाही, ते सर्वांचे मी आभार मानतो. तसेच आपले आहेत दीपक शिरोडकर, नंतर विवेकानंद चारी असतील, चंद्रशेखर चारी असतील, तसेच संजय चारी, आमचे आदरणीय डॉक्टर पूर्णानंद सर, तर सर्वांचे मी आभार मानतोय. इतर काही नावं सपोज राहिली असतील, आमचे पत्रकार मित्र असतील, आपले पत्रकार मित्र आहे, शिवाय इतर मान्यवर आहे जे ज्यांचं नेहमी आपल्याला एक आधारस्तंभ होता, असे सर्वजण माता बंधू भगिनी यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि सर्वांना जय श्रीराम.
धन्यवाद विवेकजी. आभार प्रदर्शनाबरोबर एक त्यांनी खूप महत्वाची माहिती दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे आभार आम्ही व्यक्त करतो. तर आता अगदी शेवटच्या टप्प्यावरती आजचा कार्यक्रम आलेला आहे. तरी स्वामींची इच्छा होती की काही महनीय इथे उपस्थिती आहे त्यांची शाल वगैरे देऊन ते त्यांचा सन्मान करतील स्वहस्ते असं. त्यामुळे मी त्यांना विनंती करतो की कार्यक्रम पुढे त्यांनी न्यावा. आदरणीय गोमंतक प्रदेश अध्यक्ष श्री दामोदर नाईकजी यांचा सन्मान करताना श्री स्वामी हरिहरानंद. अख्ख्या चातुर्मासाची धुरा ज्यांनी सांभाळली आणि आमच्या मागे एकदम प्रचंड ताकदीने उभे राहिले श्री प्रेमेंद्र शेठ, मये मतदार संघाचे आमदार. आमचे आदरणीय गुरुतुल्य श्री सुभाष वेलिंगकरजी, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्य करतो, त्याचा सार्थ अभिमान आम्ही बाळगतो. त्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आपल्या रघुनाथ देवस्थानचे अध्यक्ष प्रकाश सावळचारी, समाजभूषण डॉक्टर पूर्णानंदचारी, धन्यवाद. आता एक औपचारिक एक कार्यक्रम आहे आणि सर्वांना तो आवडेल. तर ज्यावेळी आपण यज्ञोपवीत म्हणजे मुंज वगैरे घालतो आणि जो बटू असतो तो झोळी घेऊन फिरतो सगळीकडे आणि आपण त्या झोळीमध्ये काय घालतो? दक्षिणा घालतो आणि काय आशीर्वाद देतो की बटू तुम्ही तुमच्या गुरुकडे आता जाणार आहे, तर तो प्रवास सुखरूप व्हावा आणि आपण जी दक्षिणा देतो ती दक्षिणा तुमच्या गुरुपर्यंत पण पोहोचवा, असा एक जो भाग आहे. आणि चातुर्मासाचा सांगतेचा एक प्रमुख भाग म्हणून आयोजक रघुनाथ देवस्थान तर्फे आम्ही छोटीशी एक दक्षिणा म्हणू किंवा अर्पण म्हणू ते आपण आपल्या गुरुचरणी आम्ही देतो आहोत. तर सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की त्याने समोर येऊन आपले अध्यक्ष प्रकाश चारी, आपले सुभाषजी वेलिंगकर सरजी, आपले प्रेमेंद्र शेठ आमदारजी, तसेच डॉक्टर, त्याने स्वहस्ते स्वामींच्या चरणी सर्वांतर्फे आम्ही अभिवादन करूया टाळ्या वाजवून. आणि 2 महिन्यात जे आपल्याला मार्गदर्शन करत इथे ही जी भूमी आहे ती आपली योग भूमी आहेच आहे, पण हे एक तीर्थक्षेत्र असं या 2 महिन्यात स्वरूप स्वामींच्या उपस्थितीमुळे आपल्याला मिळालेलं आहे. तर ही छोटीशी दक्षिणा आपल्या समस्त आयोजकांतर्फे त्यांच्या चरणी आपण अर्पण केलेली आहे. आता कार्यक्रमाची सांगता पसायदानाने होईल. ज्यांना ज्यांना पसायदान पाठ आहे त्यांनी स्वरात स्वर मिसळून पसायदान म्हणावे. पसायदानानंतर सांगता होईल आणि आपले जे आयोजक आहेत समस्त त्यांना विशेष विनंती आहे की या इथल्या व्यासपीठावरच्या कार्यक्रमानंतर सर्व मिळून आपण स्वामींना
पर्णकुटी म्हणजे आपल्या अग्रशाळेत त्यांना भेटणार आहोत. तर कार्यक्रमाअंती सर्व आयोजक सदस्यांनी कार्यकर्त्यांनी स्वामींची भेट घ्यायला हरकत नाही. तर पसायदान आपण म्हणूया. आता विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने सांडो या सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे निरतावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांशील तो ते लावो प्राणी खात वर्षद सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पीयूषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोय रे होदू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी दिनी लोकी भजितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावेची एकमे श्री विश्वेश्वराहो आवोई लदान पसावो येणे वरे ज्ञान देवो सुखिया सुखिया सुखिया. प्रभु श्री रामचंद्र महाराज की जय. ग्रामदेवी सातेरी शांता दुर्गा माता की जय. श्री गुरु महाराज की जय. श्री ब्राह्मण महाराज की जय. श्री चंद्र सूर्य महाराज की जय. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री श्री हरिहरानंद स्वामी महाराज की जय. धन्यवाद.